विचार विचार. मी तुमच्यासाठी बनवला. मला एवढ्या महिन्यानी येणार तुला काहीतरी गोड गोड पाहिजे. खावा खावा. पाहुणे येणार आहेत ना म्हणून वाट बघते. अजून आलेच नाही, येतील आता. आता त्यांच्यासाठी आहे ना एक चांगली खास रेसिपी बनवते. आज रेसिपी आपली स्पेशल आहे. ते अर्धा लिटर दूध काढतंय, म्हणजे गरम झालंय, कढवून घेतलंय आणि आता गॅस बंद केलाय. नमस्ते. आज मी चॉकलेट पुडिंग बनवते. मला दाखवते कसा बनवायचा तो. आता हे मी वाटगा घेतलाय, त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला अर्धा कप साखर टाकायची आहे. 4 चमचे आपल्याला चॉकलेट पावडर टाकायची आहे. हे 4 चमचे आहे. हे चमचे आहेत ना आपले घरातले चमचे असतात ना, हे 4 चमचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे आहेत ना, हा 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि चिमटीभर मीठ घ्यायचं आहे. हे आपण अशी एक चिमटी घेतली ना, तर चिमटीभर मीठ घ्यायचं आहे. आता सर्व आपल्याला आहे ना मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहिलंच आहे ना मिश्रण असं मिक्स करून घ्यायचे सुक्या भांड्यामध्ये. आता आपलं दूध बघा, अर्धा लिटर दूध गरम केलेलं आहे. आता मी काय करते माहिती आहे, मी खाली घेऊन आहे ना, म्हणजे तुम्हाला पण सोपा पडेल, म्हणजे गोळे नाही होणार, गट्टे होतात ना ते नाही होणार. पण आपण आहे ना खाली दूध घेऊन हे आपल्याला पावडर त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आता आपण काय करणार माहिती आहे का, आपण गॅस चालू ठेवून जर आपण गॅसवर गेला ना, समजा गडबडीत गोळे झाले तर, म्हणून आपण काय करायचं, खाली ठेवूनच आहे ना असं मिक्स करून घ्यायचं. सगळं थोडी थोडी पावडर टाकत आहे ना मिक्स करून घ्यायचं. साखर आहे ना त्याच्यामध्ये, आता टेन्शन घ्यायची गरज नाही, गोळे होतील. चांगलं असं ढवळून घ्यायचं पहिलं. आता आपलं मिश्रण बघा, ते एकजीव झालंय बरोबर. खाली घेऊन आपण ढवळलं म्हणून, नाहीतर आपल्याला टेन्शन असतो वरती गोळे होतील पटकन. आता मी गॅस पेटवते आणि आपल्याला मीडियम गॅसवर हे ढवळत राहायचंय मिश्रण घट्ट होईपर्यंत. आणि घट्ट म्हणजे सारखं ढवळत राहायचंय बघा, असं ढवळतच राहायचंय. आणि गॅस कसा मीडियम ठेवायचा आहे. आपण असं एका बाजूने असं फिरवलं ना, 2-3दा असं एका बाजूने फिरवलं की परत असं उलट फिरवायचं, म्हणजे ते मिश्रण आहे ना चांगलं घोलून येतो. आपली बघा 3 मिनिटं झाली बराबर ढवळून. आणि आता मस्त आपलं घट्ट झालंय मिश्रण. बघा घट्ट किती झालंय आपलं मिश्रण, घट्ट झालंय. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला क्रीम टाकायची आहे. 2 चमचे क्रीम घेतलेली आहे. आता आपण क्रीम टाकल्यावर पण आपण ढवलायचं. बघा किती शायनिंग मारते ना, कलर छान आला आहे. हे कसं फटाफट फटाफट काम आहे. 5 मिनिटं आपले हात चालू पाहिजे. हा चालूच पाहिजे, म्हणजे पटकन होतोय ना. आता त्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकते 1 चमचा. हे बघ हा. आणि गॅस मी आता बारीक ठेवलाय. जेव्हा मी क्रीम टाकली ना तेव्हा मी गॅस बारीक केलेला एकदम. आता बघा आपलं ढवळून आहे ना मिश्रण 6 मिनिटं झाली बरोबर. सर्व साहित्य टाकलेलं आहे. आता आपल्याला खाली गॅस बंद करायचा आहे. आणि आता खाली घेते टोप उतरून. ए बाबू खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, वरती नको जाऊ. ये ये गेली बघितलं तुम्ही, आज तुम्हाला जाताना दिसली. हे आपलं मिश्रण आपण आता गरम केलंय ना, हे लय उशीर ठेवायचं नाही, जास्त उशीर, नाही तर वरती आहे ना मलई पकडते. घाई घाई करून आहे ना सगळं करायचं. आता मी हे बघा कप भरते. मी पहिलं 1-1 चमचा टाकते. आपले 4 बनले ना, 4 कप बनले बघा. आता आपण त्याच्यावरती आहे ना पटकन आपण कागद लावून घ्यायचा. झाकण ठेवलं तरी चालेल ना त्यांनी. हा झाकण ठेवलं तरी चालेल. त्याच्यात ते दुसरं असं प्लास्टिकचं भेटतो ना, प्लास्टिकचं. आता हे आपल्याला असंच खायचं नाही. आता खायला नाही देत आहे आपल्याला. 2 तास फ्रीज मध्ये ठेवायचं आहे. फ्रीजर मध्ये नाही, पण खाली ठेवायचं आहे फ्रीज मध्ये. आता हे तसंच ताट आहे ना फ्रीज मध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला काढायला पण बरं. किती दिवसांनी आली.
लॉकडाऊन झाल्यापासून नाही आलेली. आली ना. आत्ता आली. अरे बाबा काय गर्दी आहे. घे विक्रोळी बापरे. बाजार भरलाय. सॉलिड. हा मग ये आण. तुम्हाला किती महिन्याने आली? 8 महिन्याने. 8 महिन्यानी आली. 8 महिने लॉकडाऊन मध्ये आतमध्ये. मार्केट. मार्केट मध्ये खाली. हा. तर हा चमचा घे. आता हे काय करते? जरा त्याच्यावरती मस्त दिसेल का? आणि मी तुमच्यासाठी बनवला. बरं एवढ्या महिन्यानी येणार तर काहीतरी गोड गोड पाहिजे. खावा खावा. कोणतं फ्लेवर आहे ते? चॉकलेट. चॉकलेटच आहे. चॉकलेटच आहे ते. है ना? छान आहे. अजून एक बाईट घे शिदू मोठा. बघूया मोठा का मोठा कसा घे दिसतो. जरा. मस्त. वाटतं कुठे हॉटेलमध्ये गेल्यासाठी. तू आता आलेस ना, आता तर तू पोळ्या बनवतेस ना, शेंगदाण्याचे कडक पोळ्या. हा. ते आता तू बनव. शेंगदाणे पाव किलो. तिथे बरोबर आपल्याला 2.5 मिनिटं लागली. हा शेंगदाणे भाजले. शेंगदाणे भाजले. आज मी काय करणार नाही आहे. ऑडियन्स हा पाव कप तीळ. ही साधारण भाजून घ्यायची. हा ते लवकर उडतात ना. आता काय तर तिकडे ते होईपर्यंत पीठ मळून घेऊया ना. चालेल. पीठ टाकायचं. इकडे आपण मैदा पूर्ण अर्धा किलो वापरणार आहे. नाही थोडा चांगला. हे आमचे मामी, हे माझा भाऊ, ही माझी मम्मी. आता प्रश्न विचारतो, मामी लॉकडाऊन मध्ये काय काय केलं? काय नाही होतं. घरात बसून होतो आम्ही. घरात बसून बघ कशी झाड झाली. तेच मी वजन कसं वाढवायचं. ते आधी वजन कसं वाढवायचं ना असे काम करायचे. वजन वाढला कसा? घरात बसून. घरात बसून खाऊन नाही. शिदू काय काय केलं घरी? तुम्ही लॉकडाऊन मध्ये काय काय केलं? आम्ही लॉकडाऊन मध्ये काय काय केलं नवीन नवीन पदार्थ बनवून खाल्लेले. खाल्लेली घरात बसून. शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, रगडा पॅटी सगळं. तऱ्हेच्या बिर्याणी काही नाही आता आमच्याकडे. ते तांदूळ खाल्ले आम्ही मोदी आणि गहू. तांदूळ आणि गहू फ्री भेटले ते खाल्ले. तेच खाल्ले. त्याच्याने वाढलो ना आम्ही. एवढे जाड फ्री मधलं खाऊन. फ्री मध्ये खाऊन खाऊन जाड झाली आहे. हो. आम्ही नाही खाल्लं ना ते आम्ही लॉकडाऊन मध्ये खाल्लं. मस्त मजा केली. मजा केली जीवाची. नाही तर ती कधी करणार? जे मी कामाला जाणार तर हो. कधी येऊ? आम्हाला टाइमच असतो ना. सकाळी संध्याकाळी येणार. हे कसं पुरणपोळी सारखंच मळायचं. तुमच्याकडे कावळा आहे वाटतं अजून. हा? हे शेंगदाणे सोलून दिले मी. गुळ पूर्ण पाव किलो लागणार आहे का आपल्याला? हो. गुळ टाकला बघ. शेंगदाणे आणि गुळ टाकला. टेस्ट खूप जबरदस्त असते. चांगली असते. शेंगदाणे पाव किलो, गुळ पाव किलो आहे ना? किती बारीक झाला बघ. मस्त बारीक झालं है ना? गुळ शेंगदाणे. गुळ आणि शेंगदाणे. तीळ पण आता मिक्स करता यातच. हा सगळं मिक्स होईल. म्हणजे अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. दाबून दाबून करायचं. एक झाली. आता सगळे भरून घ्यायचे. सगळे बहीण घ्यायचे. किती गोळे झाले मोज? हा. शेंगदाण्याची पुरणपोळी जेवढी पातळ लाटू ना आपण तेवढी छान होते.
आणि एकदम कडक राहते. मग ती आणि 8 दिवस 10 दिवस कशी पण खाऊ शकतो आपण. त्याला काही करायचं ते करून दे. मस्त भाजले आता. मस्त भाजली आता, छानपैकी भाजली. आता वरून तेल टाकूया आपण. झाली असते अशी खरपूस भाजायची. शेंगदाण्याच्या पोळ्या किती झाल्या बघ. तर भरपूर झाल्या. प्रत्येकाला एक एक भेटेलच. 2-2 भेटेल. 2-2 काय 3-3 हे किती दिवस राहतात? 8 दिवस पण राहतात. हे खुले ठेवायचे असे असे खुले ठेवायचे आणि एकदम कडक होणार ती. आणि एकदम ती अशी कडक फुटणार. तुटतात, तुकडे पडतात. तुकडे पडणार. चला एक एक बाईट घेऊन दाखव. शिदू बरो मोठा बरो ही बनवते. अजून बरोबर जावा. किती महिन्यांनी आले कावले. तुम्ही पण सर्वांनी हा करा. या. या. पोळ्या एकदम मस्त छान झाल्या आहेत. माझ्या वहिनीने बनवल्या आहे, म्हणजे पप्पूच्या मामीने बनवल्या आहे. आता ते लॉकडाऊन मधून आहे ना, तर आता 7-8 महिन्यांनी ती आता घरी आली आहे आणि म्हटलं पोळ्या बनवू. मला पण पोळ्या खायच्या होत्या ना, अशा तुम्ही पण बनवा. आणि बनवले ना, भाजले की अशी एक एक खुली करून ठेवायची, म्हणजे हवा लागेल अशी. म्हणजे थंड झाले ना, मग ते कडक होतात, तुकडे पडतात. म्हणजे तुम्ही आहे ना 8 दिवस पण खाऊ शकता. हे 2 मिनिटात जरा ते होत पण ठेवावं लागतं. ताबडतोब काढली कर. ताबडतोब काढलं की मोड. तुम्ही मला स्वतःच्या कधी जवळ असताना असाल. शेंगदाण्याच्या पोळ्या एकदम परत. मस्त छान झाल्या. परत सर्व परत.